नमस्कार मित्रांनो, वेलकम टू न्यू ब्लॉग। मी तुमचा नेता आवडता संकेत आणि घेऊन आलो आहे नवीन व्हिडिओ। तर तुम्ही थंबनेल बघून ओळखलं असेल की आम्ही कुठे निघालोय। मित्रांनो, आम्ही निघालो राणीच्या बागेत आणि अर्ध्याच्या जास्त व्ह्यूअर्सने माझा व्हिडिओ राणीची बाग बघितला असेल। तरी आपण जाणार आहे व्हिडिओला। व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पुढे व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो, मी आता आलो ठाणे स्टेशनला। ठाणे स्टेशनवरून सीएसटीची ट्रेन पकडून तिथून जायचं बाय काढायला। मित्रांनो, 11:24 ची फास्ट ट्रेन आहे सीएसटीला। तुम्हाला एकदा गर्दी दाखवतो। आता बोला मुंबई कशी आहे। कर्णपूर्ण। तर मित्रांनो, आम्ही ज्या सीएसटीच्या ट्रेन जाणार होतो ती ट्रेन झाली कॅन्सल। म्हणजे कॅन्सल म्हणजे अर्धा तासाने ती ट्रेन येणार आहे आणि अर्धा तास थांबू शकत नाही। आम्ही दुसऱ्या स्लो ट्रेन निघालो। हे यो, वेलकम टू भायखळा। तर आम्ही आता भायखळा स्टेशनला आलोय आणि आमची स्लो ट्रेन। आणि मित्र पाहू शकतो, आम्ही ज्या ट्रेनसाठी वेट करतो ती ट्रेन आत्ता आली आणि त्या ट्रेन मधून आम्ही म्हणजे ह्या ट्रेन मधून आम्ही आलो। म्हणजे फास्ट ट्रेन पण स्लो ट्रेनच्या बरोबर आले। आता स्लो ट्रेन निघाले, फास्ट ट्रेन तरी थांबले। तर आता मी भायखळा स्टेशनवरून पाणी घेणार आहे। इथनं डायरेक्ट बाहेर जाऊन राणीच्या बागेच्या बाहेर। तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट भायखळा स्टेशनच्या बाहेर आहे आणि लाईफ मध्ये फर्स्ट टाइम वाघ, चित्ता, पेंग्विन, खूप खूप काय प्राणी पाहणार आहे फर्स्ट टाइम लाईफ मध्ये। तू काय काय कसा एक्सपिरियन्स आहे आपला? आणि आपल्या बरोबर आज आहे ओम, द वन ऑफ द बेस्ट माय सपोर्टर। बाकीचे लोक फक्त कामापुरते येतात बट ओम आपल्याला एवढा सपोर्ट करतो ना भाई। हक से ओम भैया। मी बी लाईक, मेरा यूट्यूब चॅनल है तो सिर्फ ओम की वजह से। ओम के ओ भैया। तर मित्रांनो, आम्ही पार्किंग गेट मधून एंट्री केले। आता आम्हाला इथलं काय माहित नाही। सर्वप्रथम आम्ही 15 टिकेट घेणार आहे आणि मग एंट्री करणार आहे। तर मित्रांनो, आम्ही जस्ट तिकीट काढलेले आणि 8 ते 12 वर्षाच्या पर्यंत 25 रुपये तिकीट आहे आणि अडल्ट म्हणजे 12 वरच्या लोकांना 50 रुपये तिकीट आहे आणि प्लस फॅमिली म्हणजे मम्मी पप्पा आणि 2 मुलं हे 100 रुपये तिकीट आहे। असे म्हणून आम्ही 100 रुपये तिकीट काढले। आम्ही दोघंच आहे तिकीट। तर मित्रांनो, आमची आता एंट्री झालेली आहे। आम्ही लेफ्ट साईडने आत निघालो। हा मॅप बघणार, मॅपचा फोटो काढणार आणि मॅपनुसार आम्ही सगळं जाणार आहे। इथे कोणतरी मागे एक पुतळा आहे। हु आर यू ब्रो? आय डोंट नो बट दिस इज अ गार्डियन। ए भैया, याचा फोटो काढून घे, ह्याचा फोटो काढून घे। तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट आलो हत्तीपाशी पण आपले गजानन महाराज का बाहेर आले मागत नाहीत। तुम्ही जाऊ वाघ बघायला, वाघ। मित्रांनो, हे प्राणी संग्रहालय एवढं मोठं आहे की मला काहीच कळत नाही। म्हणजे आम्ही दोघं अक्षरशः हरवलोय। आतापर्यंत आम्हाला फक्त पाणी आणि हत्ती आणि न दिसणारा वाघ, म्हणजे वाघ दिसला नाहीये अजून। तर मित्रांनो, आम्हाला पहिला प्राणी दिसला।
कुठे आहे रे वाघ? झल्ला वाघाला स्विमिंग पूल दिलाय, तो वांगच नाहीये. तर मित्रांनो, आता माझा कम से कम अर्ध झालाय बागेमध्ये येऊन. बागेमध्ये माणसं सोडून मला काहीच दिसलं नाही मित्रांनो. अस्वल दिसलेला, फक्त त्याची दिसलेली बस. वाघाला बघायला गेलो तर वाघ झोपला. बारा शिंगा झाला, तो पण लपलाय तिथं. मित्रांनो, खरं बोलू तर आल्यापासून मला फक्त दोनच प्राणी दिसले, प्राणी नाही म्हणजे कावळा आणि म्हणजे ते ईगल. ते ईगल आणि दोन कावळाच, बाकी काही दिसलं नाही. म्हणजे बाराशिंगा पण तिथं त्या झाडामागे जाऊन लपला आम्हाला बघून. 50 रुपये वेस्ट ना. अरे आल्यापासून फक्त कावळाच दिसले आम्हाला. वाघ बीत बघून तर नाही आलो. आता हे स्पॉटेड चितळ हे पाहायला मिळते का बघूया आपण. हाय करते, खते पण लपले. हाय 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 हाय, दिसला एक तरी प्राणी दिसला. तर मित्रांनो, 50 रुपये मधले आताशे आमचे 2 रुपये फिटले. ते पण एक फॅमिली बघून चितळ मधले. ते काय तिथे बसलेच सगळे पेंग्विन, आता निघालो आम्ही पेंग्विन, फुलपाखर, हे चिलाट बिलाट बघाय निघालोय. आल्यापासून ते पुतळेच बघतोय. झाला आम्ही आलो आता पेंग्विन पाहण्यासाठी. हा तर पेंग्विन भेटते का बघूया आपण. पेंग्विन भेटेल. काका एकदम भडकले बोलते. पेंग्विन बघा तुम्ही. जस्ट पेंग्विन पाहून आलोय. ते पेंग्विन म्हणजे आता आम्ही जातो पुढं लांडगाय करायचं. हा लांडगा फुलपाखर तर दररोज बघतो, ते बघू यांचा आपण. द बर्ड्स पॅराडाइज, सो लेट्स डू इट. देखते है कितना बर्ड्स मिलते हैं अपने को. तर मित्रांनो, इथं आपला कछुआ बघायला मिळतोय. कछुआ हा वर्ल्ड बिगेस्ट इन्सेंट टर्टल्स होतं त्यांना. तिथे बाहेर एक चिपकवून ठेवलाय माझे बाळ. इथं काय रे कछुआला पाणी पिण्यासाठी. दगडी कछुआ तर मित्रांनो, आता मी जस्ट 4 ते 5 प्राणी बघितले. आता मी एक जर पैसे आलो पण नाही मित्रांनो, 10 प्राणी बघितले तरी आम्ही बाहेर जाणार नाही. 50 रुपये पिटवून जाणार एका प्राण्याचे. 10 रुपये
तो मित्रांनो आता आम्ही हिप्पो बघायला आलोय, ते हिप्पोला पण बसले। खरं तुम्हाला कोणते कोणते प्राणी दिसले? मला फक्त आतापर्यंत कावलं आणि ते गरुड। अरे 50 रुपये घेता मग दाखवा या जण काय काय आहे। तो दगड कुठे जात? दगड मार आहे तुम्ही कोकण जाओ का? मंकी ची स्पेलिंग चुकली। आता दोन यूट्यूबर भेटले, यूट्यूब क्रिएटर होते, मोठे होते जरा, माझ्या पेक्षा तरी छोटे होते। अरे आले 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 बड्डा यार, रे बड्डा भाई यार, ताली बजाएगा तो बाहर जाएगा। हिप्पो भी लाइक अपन एटीट्यूड में रहेगा, बाकी तुम बाहर में जाओ। चलो फायनली मित्रांनो हिप्पोला कठीण परिश्रमा करून दोन तीन शिवाय देऊन तो हिप्पो फायनली बाहेर आला। आणि पाहिला रेड मध्ये खूप भारी आहे, खूप जाडा माजलाय फक्त, बस खूप भारी आहे। आणि मित्रांनो आम्ही माकडा बघितलेत, हिप्पो बघितलेत, खूप पक्षी बघितलेत, प्राणी बघितलेत। आता वाघ बघा, लास्ट बघा जाणार आहे, आणि जर वाघ भेटला तर आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे। सो आय थिंक द बेस्ट ऑफ द मनी त्यापेक्षा तुम्ही पुण्याला जावा, पुण्याच्या राणीबागमध्ये जावा, तिथं तुम्हाला जास्त करून काहीच मिळणार नाही मित्रांनो। आणि जर आलाच तर तुम्ही इथं तर तीन नंतर नाही या, कारण की जे टायगर आहेत ते तीन नंतरच बाहेर येतात असे हे लोक बोलतात। तर मित्रांनो आम्ही पूर्ण फायनल राणीची वाट फिरलेलो आहे आणि आम्हाला कदाचित चार ते पाच प्राणीच बघायचे आहे, हरिण, हिप्पोपोटामस आणि पक्षी माकडं तिकडे पाहायला गेली। तर मित्रांनो तुम्ही इथं जर तीन नंतर नाही येतात तर तुम्हाला सगळे प्राणी कदाचित पाहायला मिळतील, काय तर नाही। त्यासोबत बेस्ट तुम्ही पुण्याला जावा, त्या पुण्याच्या संग्रहालयामध्ये ऑल टाईम आपल्याला तुम्हाला प्राणी पाहायला मिळतात। हे तर वेस्ट ऑफ मनी आहे माझ्या मते। सो इफ यू लाईक दिस व्हिडिओ प्लीज सबस्क्राईब टू चॅनल, शेअर दिस व्हिडिओ आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका। उमेश शिरोळे संजय आणि ओम भैया, स्नॅपला पण रिक्वेस्ट पाठवा, आपण स्नॅपला पण बोलू शकतो।